नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचं चव मराठी मातीची या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत लौकीचे कोफ्ते किंवा कद्दूचे कोफ्ते. नेहमीच सगळ्यांच्याच घरी कद्दूची भाजी किंवा कद्दूचा ज्यूस बनतो, पण आज आपण लौकीचे कोफ्ते बनवणार आहोत. खूप सोपे आणि बेसन पीठ कमीत कमी कसं वापरून चांगले कोफ्ते कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा कद्दू जो आहे तो हा शिलून घ्यायचा आहे. याची साल काढून घ्यायची आहे चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि याला किसून घ्यायचं आहे. याच्या मधातल्या बिया तुम्हाला जर काढता आल्या तर काढा, नाहीतर किसतानाही त्या बाजूला काढू शकता तुम्ही. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हा कद्दू छान असं किसून घेऊयात. अगदी वरची जी कडक अशी कोटिंग असते ती पूर्ण आपण काढून घेणार आहोत आणि या साधारण मोठ्या साईजच्या किसणीने आपण याला किसून घेणार आहोत. तर याला किसण्यासाठी मी 2 पार्टमध्ये कट केलेला आहे आणि त्याला किसून घेत आहे. मधातला बियांचा पार्ट मी तसाच ठेवणार आहे, म्हणजे ज्या बिया आहेत त्या काढून टाकणार आहे आणि बाहेरचंच आपण त्यामध्ये वापर करणार आहोत. तर हे कद्दूचं एवढं किस आपल्याला भेटलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर पाणी असतं. ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी याचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण टाकतो आहे मी मिरच्या आणि लसणाचा असा ठेसा बनवून घेतला होता खलबत्त्यात कुटून. तर मी याच्यामध्ये 1 चमचा टाकलेला आहे. त्याचबरोबर काळी मिरी पूड थोडीशी, अगदी पाव चमचा आणि पाव चमचा जिरं पूड, त्याचबरोबर पाव चमचा धने पूड, आणि यामध्येच आपण टाकणार आहोत थोडासा गरम मसाला पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. हा छोटा चमचा आहे, तुम्ही मोठा चमचा घेत असाल तर पाव चमचाच वापरा. आणि अगदी पाव चमचा अशी हळद कलरसाठी. तर आपल्याला हे याच्यामध्ये बेसन मिक्स करायचं आहे. तर मीठ आपण शेवटी मिक्स करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकते आहे चवीसाठी. आणि इथं मी पहिल्यांदा 3 चमचे बेसन पीठ टाकणार आहे. हा छोटावाला चमचा आहे, त्याने मी 3 चमचे बेसन टाकणार आहे. बाइंडिंगसाठी जेवढं कमीत कमी बेसन वापरसाल तेवढे चांगल्यात चांगले कोफ्ते आपल्याला टेस्टला लागतील. म्हणजे जर बेसन कमी वापरायचं असेल तर तुम्हाला कद्दूच्या किसातलं सगळं पाणी हाताने काढून ठेवा लागेल. मी याचं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये बाजूला ठेवलेलं आहे. आपण ते भाजीमध्ये वापरणार आहोत. तर इथे मी मिक्स केल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकते आहे. तर मिठाचा वापर कमीच करायचा आहे, कारण याला पाणी सुटतं कद्दूला. तर हे छान मिक्स करून आपल्याला थोडंसं याला अजून बेसन टाका लागणार आहे, कारण थोडंसं ओलसर दिसत आहे. तर मी अजून अर्धा चमचा बेसन इथं टाकलेला आहे आणि याला पण छान मिक्स करून घेत आहे. आणि याचे छोटे छोटे आपल्याला बॉल्स बनवायचे आहेत, छोटे छोटे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. असे सहज बनतात. अलगद हाताने आपल्याला अशा प्रकारे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. जितका बेसनाचा वापर कमी करता येईल तितका बेसनाचा वापर आपल्याला कमी करायचा आहे, कारण याची टेस्ट कमीत कमी बेसन वापरूनच येते या कोफ्त्यांची. नाहीतर ते खायला अजिबात चांगले लागत नाहीत. कोफ्ते असे कडक बनतात. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. इथे सगळे मी कोफ्ते तयार केले आहेत. तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर कद्दू मोठा घ्या किंवा 2 कद्दू तुम्ही वापरू शकता. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर हे छान गरम झालेलं आहे तेल. आता यामध्ये आपण लो टू मीडियम गॅसवर हे कोफ्ते तळायला ठेवणार आहोत. तसे अलगद हाताने आपल्याला सगळे कोफ्ते कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि लो टू मीडियम गॅसवरच यांना तळून घ्यायचं आहे.
जर तुम्ही याला हाय गॅसवर तळलं तर ते फक्त बाहेरून त्याची कोटिंग कलर येईल आणि आत ते असे कच्चे राहतील आणि खायला छान लागणार नाहीत. म्हणून हे लो टू मीडियम गॅसवरच तळून घ्या, म्हणजे आपल्या कोफ्त्यांची चव खूप छान लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व कोफ्ते कढईमध्ये टाकून तळून घ्यायचे आहेत. ही भाजी खूप छान बनते. नेहमीच्या कद्दूची भाजी आपण बनवतो तर सगळेच जण खायला नानागुना करतात, तर अशा प्रकारची भाजी कधीतरी बनवून बघा, खूप छान लागते. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे चमच्याने हलवत आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपले कोफ्ते तळून होणार आहेत, आपण साईडला कांदे आणि टोमॅटो काढून घेणार आहोत मिक्सरमध्ये फोडणीसाठी. तर आपल्याला जी ग्रेव्ही बनवायची त्याच्यासाठी मी इथं मोठाले 3 कांदे रफली चॉप केलेत आणि मिक्सरच्या भांड्यात याची आपल्याला पेस्ट काढून घ्यायची आहे. अशी ठोकरच अशी पेस्ट काढायची आहे, अगदी पेस्ट नाही बनवायची. अशा प्रकारे थोडीशी जाडसर मी कांदा काढून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात मी टोमॅटो टाकलेले आहेत. साधारण मीडियम साईजचे हे 3 टोमॅटो मी इथं घेतलेले आहेत आणि ते मी काढून घेणार आहे. याची मस्त अशी ग्रेव्ही टाईप अशी पेस्ट बनवायची आहे आणि तीही काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपले कोफ्ते पण तयार होत आलेले आहेत आणि याला आपण काढून घेणार आहोत. मस्त कलर आलेला आहे आपल्या कोफ्त्यांना. ते सगळे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला ही कोफ्त्याची भाजी फोडणी द्यायची आहे. तुम्ही त्याच्यातलं तेल काढून थोडंसं तेल ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी, त्याचबरोबर 1 चमचा जिरं आणि 2 लवंग आणि 2 विलायची मी इथं टाकून घेतलेली आहे. छान तडतडले की थोडेसे धने क्रश करून टाकलेले आहे त्याच्यामध्ये. लगेच आपल्याला कांद्याची जी आपण मिक्सरच्या भांड्यातून काढलेली पेस्ट होती ती टाकून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे मीडियम गॅसवर आपल्याला हे परतून लालसर भाजून घ्यायचा आहे कांदा. थोडासा कलर चेंज झाला की यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहोत. तर ही कांद्याचं सगळं पाणी आटलेलं आहे आणि त्या स्टेजला आपल्याला ही टोमॅटो प्युरी ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे टोमॅटो प्युरी ॲड करून झाली की यामध्ये मी उरलेले जे मिरची आणि लसणाची जे खलबत्त्यामध्ये काढून घेतलं होतं ते मी पूर्ण टाकून दिलेलं आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं झाकण ठेवून टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अगदी 1 ते 1.5 मिनटं मी इथं झाकण ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ती छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. अगदी छान तेल सुटेपर्यंत याला 5 ते 6 मिनटं छान मीडियम गॅसवर याला परतून घ्यायचं आहे. अगदी छान तेल सुटलेलं आहे आपल्या प्युरीला. आता इथे आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपली मस्तपैकी टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या प्युरीला. तर इथे मी अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरंपूड आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट मी इथं वापरत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. थोडीशी हळदी पावडर अगदी अर्धा चमचा आणि त्याचबरोबर आपल्याला येथे गरम मसाला टाकायचा आहे 1 चमचा. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पावभाजी मसालाही मी टाकलेला आहे. आणि इथे वापरायचं आहे आपल्याला ग्रेव्हीची थिकनेस वाढवण्यासाठी 1 चमचा बेसन आणि मिक्स करायचं आहे. आणि अगदी लो गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी, कारण आपलं बेसन मस्तपैकी भाजून येईल. आणि ते पाणी ॲड करायचं आहे जे आपण कद्दूमध्ये
मधून काढलं होतं किसामधून आणि थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यात जे आपण सॉसेस काढले होते तेही पाणी मी इथं टाकलेलं आहे आणि वरतून थोडंसं पाव चमचा हिंग टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. आणि याला मस्तपैकी लो टू मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनटं मस्त परतून घ्या. तर ही ग्रेव्ही आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास मी पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी 2 ग्लास टाकू शकता, कारण हे शिजल्यानंतर अजून घट्ट होते. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला 1 उकळी येऊ द्यायची आहे. 1 ते 2 उकळ्या, 4 ते 5 मिनटं छान लगे उकळून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला कोफ्ते ॲड करायचे आहेत आणि अगदी 2 ते 3 मिनटासाठी याला या कढीमध्ये किंवा या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचं आहे कोफ्त्यांना. आणि तयार आहे आपली कोफ्ता कढी, कद्दूची कोफ्ता कढी. खूप छान लागते. याला 2 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि हे सर्व करायसाठी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकलेली आहे मी आणि याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे तयार आहे आपली खाण्यासाठी कद्दूची कोफ्ता कढी किंवा लौकीची कोफ्ता कढी. खायला खूप छान लागते. तर नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली तुमची कोफ्ता कढी. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.